तुम्हाला जर अशी कुरकुरीत मांदेली बनवायची असेल तर ही रेसिपी नक्की फॉलो करा। पाव किलो मांदेली स्वच्छ करून स्वच्छ पाण्याने धुवून ठेवलेली आहे। त्याच्यामध्ये पाव चमचा मीठ घातलं, अगदी थोडी हळद घातलेली आहे। हा माझा घरगुती मालवणी फिश करी मसाला आहे, तो घातलेला 1 चमचा। अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट घालायची आणि 1 मोठा चमचा याच्यामध्ये आगळं घातलेलं आहे। आगळ्याऐवजी तुम्ही लिंबाचा रस पण इथं वापरू शकता, बारीक चिरलेली कोथिंबीर पण इथं तुम्ही वापरू शकता आणि छान असं एकत्र करून 10 मिनिटांसाठी मॅरिनेशनसाठी ठेवून दिलेलं आहे। आता एका बाउलमध्ये 1 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्या निम्मे म्हणजे अर्धा कप इथं रवा, जो आपण नेहमी शिरा करण्यासाठी वापरतो तो रवा मी इथं वापरलेला आहे आणि त्याच्या निम्मे हा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे। थोडीशी लाल मिरची पावडर घातलेली आहे आणि अगदी थोडंसं मीठ घातलेलं आहे। बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर पण याच्यामध्ये मी घातलेली आहे आणि हे सगळं छान असं एकत्र करून घ्यायचं आणि नंतर थोडं पाणी घालून याचा आपल्याला एक बॅटर करून घ्यायचं आहे। मस्त एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत अशी मांदेली फ्राय इथं तयार होते। नक्की रेसिपी फॉलो करा। तर एवढ्या कन्सिस्टन्सीचं आपल्याला बॅटर करून घ्यायचं आहे। 1-10 मिनिटं झालेली आहेत, मांदेली मस्त मॅरिनेट झालेली आहे। आता प्रत्येक मांदेली या बॅटरमध्ये अशी घोळवून घ्यायची आहे आणि आपल्याला हिला डीप फ्राय करायचं आहे। तर तेल गरम करत ठेवलेलं आहे मी। तर सुरुवातीला हाय गॅस फ्लेमवर आणि नंतर मग मीडियम टू स्लो गॅस फ्लेमवर आपल्याला मस्त अशी मांदेली दोन्ही बाजूनी गोल्डन रंग येईपर्यंत तळून घ्यायची आहेत। जेवढे तुम्ही स्लो गॅस फ्लेमवर तळून घ्याल तेवढी ती जास्त क्रिस्पी होईल। तर मस्त अशी बघा मी मांदेली इथं तळून घेतलेली आहे। एकदम क्रिस्पी होते, एकदम कुरकुरीत, खायला तर खूप छान लागते। एक मांदेली घ्यायची आणि सरळ खाऊन टाकायची, इतकी सुंदर अशी मांदेली इथं तयार होते। तर मस्त अशी क्रिस्पी मांदेली इथं तयार झालेली आहे। तर तुम्हाला माझी ही मांदेली फ्रायची रेसिपी कशी वाटली ती कमेंट्समध्ये नक्की सांगा। तुम्ही केल्यानंतर ती कशी झाली ती पण मला कमेंट्समध्ये नक्की सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा।